म्हणजे पाऊस पाहिजे का? आपण 7व्या मजल्यावर बसलोय आणि पावसाचे रंग, वेगवेगळे रंग, आपल्या समोर 2 नदी आहेत. त्या बाजूला जुवारी, दुसऱ्या बाजूला मांडवी. आपल्याला समोर दिसतोय तो मिरामारचा किनारा आणि पावसाला असं छान उधाण आलेलं आहे. माड हलतायत, आपल्या गॅलरीमधले झाडं आणि बाकीचे बाहेरचं संपूर्ण आसमंत. पावसाने एक वेगवेगळे रंग असतात ना. आषाढाचाही असाच एक वेगळा रंग असतो. आषाढाला आरंभ झालेला आहे आणि आमच्यासारख्या कवी मनासाठी आषाढ आम्ही प्रतीक्षित असतो. वा. आषाढ हो. आषाढ म्हटल्यावर एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे राजू, की आम्हाला आठवण येते ते फक्त कालिदासाची. हो. आणि कालिदासानं आपल्या साहित्याबरोबर, काव्याबरोबरच आषाढाला सुद्धा अत्यंत मोठं महत्त्व दिलेलं आहे. हो. पण तुम्हाला लक्षात आहे का, कालिदासाच्या तोलामोलाचे आमच्या गोव्यात पण काही लोक आहेत होती. रमेश वेळुस्कर, बाकीबाब बोरकर तर झाले, त्याला तोड नाही, पण रमेश वेळुस्करांसारखा कवी, त्याची कविता मला आजच लक्षात आली. अगदी. ज्यानं आषाढावर एक कविता लिहिली होती. वा, वा. हा बघतो माझ्या मोबाईलवर आहे तर हो. ती बघ. हो. तर दडक, आम्ही मराठीत पण दडक म्हणतो, कोकणीमध्ये दडक म्हणतो. पावसाची दडक येऊन गेली अशी, आणि दडक येऊन जाणं, ती दडक पडून जाते परंतु आपल्या आठवणीत ठेवून जाते, हे लक्षात ठेवायला पाहिजे. हा, तर ही दडक म्हणून एक याची आषाढ दडक म्हणून रमेश भगवंत वेळुस्कर यांची कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो. वा वा वा. पण कोकणीत आहे. बाहेर पाऊस पडतोय, बाहेर पावसाच्या दडका आहेत, कवितांच्या दडका आतमध्ये आहेत. वा. कारण ही दडक आणि धडक, धडक धडक हा नाद वेगळा आणि ही दडक वेगळी. तर रमेशची ही दडक बघा आता कशा पद्धतीने त्याची दडक चालू आहे. आणि आषाढात जी दडक येते पावसाची, त्याला एक सुंदर त्याला अर्थ दिलेला आहे. आता काय म्हणतो रमेश, थेंब थेंब आषाढाचो, थेंब थेंब आषाढाचो, घाली विठ्ठलाचो कोचो. आता कोचो माहिती काय? कोचो म्हणजे काय? आम्ही जिम्मा खेळतात, जिमबाई जिम, जिमपोरी जिम, तसं आमच्या गोव्याच्या लोकसंस्कृतीत कोचो घालणे हा एक प्रकार असतो लोकसंगीताचा. तर कोचो घालणे, आता त्या मुली ज्या कोचो घालतात त्या कशा फिरतात, काय करतात, ही एक बघण्यासारखी गोष्ट आहे. एखादं तुला माहित असेल तरी म्हणून दाखव. नाही, मला माहित नाही. ती जयंती नाईकला त्यांना जे लोक संशोधक असतात, कोचोबाई कोचो, कोचोबाई कोचो असं जे काय आहे बरोबर. ते मला आता आठवलं. मला पण प्रश्न पडला होता, कोचो म्हणजे काय असं. नंतर माझ्या लक्षात आलं की रमेश वेळुस्कर हा लोकसंस्कृती घेऊन पुढे जाणारा एक कवी आहे आणि त्याने कोचो हा अचूकपणे झाला. आता आम्ही पाऊस गोव्याचा बघतो वेगवेगळ्या पद्धतीने. आता मी माझ्या घरी बसून जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मला वेगवेगळा पाऊस दिसतो. तो असा सहज चालताना, सहज पडताना, सहज झुरमुरताना असं वेगवेगळं. पण कोचो घालणं जो असतो ना, तो प्रकार रमेशने इथं आणलेला आहे. आणि तो कविता काय म्हणतो, थेंब थेंब आषाढाचो, घाली विठ्ठलाचो कोचो. आता विठ्ठलाची आम्ही नुकतीच त्याची विठ्ठलाची आम्ही इथं जाऊन लोक जातात. बरोबर. मला वाटतं यातला संदर्भ आषाढ आणि वारी पण असतो ना, वारी, तेच वारी. त्यामुळे आषाढ वारी आणि आषाढ वारी म्हणून तो त्यामध्ये आषाढाचं कारण विठ्ठल इथं तसं आलाय. कारण विठ्ठलाची जेव्हा वारी तिथं चालू असताना आषाढ सुरू असतो आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा विठ्ठलासाठी हा पाऊस आणि पावसाचे थेंब कोचो घालतात, असं त्याची कल्पना आहे. थेंब थेंब आषाढाचो, घाली विठ्ठलाचो कोचो, थेंब थेंब आषाढाचो, पळे आरे ताचो रंग, त्या थेंब्याचो रंग, पळे आरे ताचो रंग, पळे आरे रंग, रंगाचे त्या नाव खै रंग, रंगाचे त्या नाव खै रंग, पांडुरंग. वा. थेंबा थेंबाच्या वटार वट, थेंबा थेंबाच्या वटार साधू संताचे संग, थेंबा थेंबाच्या वटार साधू संताचो रे संग, उतर उतर या थेंबाचे, वैता जायत अभंग, वैता जायत अभंग, आषाढाचे थेंब झाले विठ्ठली तल्लीन, आषाढाचे थेंब झाले विठ्ठली तल्लीन, झाले विठ्ठली तल्लीन, त्यांचे खातीर नुल्ले आता नुल्ले.
न उरले बाकी भवन वापरला वा हा? जाले विठ्ठले तल्लीन तांचे खातीर नुल्ले आता कांयच मल्लीन आता कांयच मल्लीन थेंब थेंब आषाढाचो घाली विठ्ठलाचो कोचो थेंब थेंब आषाढाचो घाली विठ्ठलाचो कोचो थेंब थेंब आषाढाचो थेंब थेंब आषाढाचो घाली विठ्ठलाचो कोचो. वा, वा. आणि आषाढात शब्द आम्ही असे वापरतात पावसाचे थेंब कसो घालतात वा रमेश वेडुस्करांशी मी इतकं बोललो तुझ्यामुळे तुझा तो जवळचा मित्र होता. माझा जवळचा मित्र आम्ही- होता. आम्ही त्याचं एवढं लोकसंगीत त्याचे प्रत्येक कविता लोकसंगीत घेऊन इथल्या मातीतला श्वास नाद घेऊन येत होती आणि तो असं तल्लीन होऊन ते गाणी म्हणायचा त्याची कविता म्हणायचा आणि त्याचं कसं घालणं हा शब्द थेंब पावसाचे थेंब परिस्थिती कसं तो खरं घालतात. म्हणजे बाहेरचा पाऊस दाखव आषाढ पाऊस आपण 7व्या मजल्यावरून कसा पाऊस दिसतो 2 नद्या इथं आणि कसं कसं घालतात कसे बघ वा. आणि बाकी पाणी तिकडची टाळ्या द कोपी झाल्या ओल्याची तर